जर तुम्ही भारतातील सर्वात झपाटलेल्या ठिकाणांबद्दल ऑनलाईन शोधले तर तुम्हाला गुजरातच्या एका बीचचं नाव नक्कीच पाहायला मिळेल. ते म्हणजे दुमस बीच. सुरतपासून साधारण 21 किलोमीटर अंतरावर असलेल्या या दुमस बीचचे नाव भारतातील सर्वात हॉन्टेड जागांमध्ये सापडलं जातं. पण या समुद्रकिनारी असं नेमकं आहे तरी काय, जे या समुद्र किनाऱ्याला सर्वात हॉन्टेड जागांमध्ये नेऊन ठेवतं? याला सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे या समुद्र किनाऱ्याची काळी वाळू. दुमस बीचवर आढळणारी वाळू ही काळ्या रंगाची आहे. आता तुम्ही म्हणाल, काळी वाळू असणे आणि ती जागा झपाटलेली असणे याचा एकमेकांशी काय संबंध? पण यामागेही एक वेगळंच कारण दडलेलं आहे. असं बोललं जातं, दुमस बीचवर पूर्वी एक स्मशान होतं. तिथे प्रेताला अग्नी देऊन अंतिम संस्काराच्या विधी केल्या जात. लोकांचं असं म्हणणं आहे की प्रेताची हीच राख आता या संपूर्ण समुद्र किनाऱ्यावर पसरली आहे. सोबतच अतृप्त इच्छा असलेले आत्मेही त्यांच्या राखेसोबतच आता या समुद्र किनारी वसलेले आहेत. दिवसा हा समुद्र किनारा लोकांना जितका प्रसन्न आणि आनंददायी वाटतो, तितकाच तो रात्र झाली की भयावह भासतो. सुरतमधील दुमस बीच दररोज हजारो प्रवासी आणि पर्यटकांनी गजबजलेला असतो. पण अंधार पडताच लोक तिथून परत यायला लागतात आणि त्या समुद्र किनाऱ्याची भयानकता अजूनच जाणवायला लागते. लोकांच्या म्हणण्यानुसार ज्या लोकांनी तिथे रात्रभर समुद्र किनारी राहण्याचा प्रयत्न केला ते एकतर परतलेच नाहीत किंवा त्यांना तिथे आतापर्यंतच्या सर्वात वाईट अनुभवांना सामोरे जावे लागले. आता यात किती तथ्य आहे हे तेच लोक सांगू शकतील. पण अरबी समुद्राच्या कडेला असलेला हा दुमस बीच गुजरातमधीलच नाही तर देशातील सर्वात झपाटलेल्या ठिकाणांपैकी एक मानला जातो. यामागेही असंच काहीतरी कारण असणार. तुम्ही हे नाकारू शकत नाही की काळ्या वाळूमुळे दुमस समुद्र किनाऱ्याला आपोआपच एक भयानक रूप प्राप्त होते. दुमस बीचचा परिसर हा सुंदर आहे, परंतु सूर्यास्तानंतर ही समुद्र किनाऱ्यावरची काळी वाळू त्या परिसरात एक नकारात्मकता बनवते. यावर अनेक लोकांनी असा दावा केला आहे की त्यांनी या समुद्र किनाऱ्यावर चित्रविचित्र आवाज ऐकले आहेत. हसण्याचे आणि रडण्याचे भयानक आवाज. अनेक लोकांनी तिथे रात्रीच्या वेळी चित्रविचित्र अमानवी घटना घडत असल्याचंही सांगितलं आहे. अशीच एक घटना प्रवीण सोबत घडली होती. ते नवरात्रीचे दिवस होते. प्रवीण त्या रात्री त्याच्या मित्रासोबत त्याच बीचवर गेला होता. ते तिथे बसून असेच मजा मस्ती करत होते. तोच प्रवीणला कोणाचा तरी फोन आला, म्हणून तो फोन घेऊन मित्रांपासून काही अंतर दूर जाऊन उभा राहिला. फोनवर बोलत असताना अचानकच त्याला कोणाच्या तरी हुंदके देत रडण्याचा आवाज ऐकू आला. त्याने त्याच्या कानाला लावलेला फोन काही काळासाठी त्याच्यापासून लांब केला. त्याने इथे तिथे पाहिले. आजूबाजूला तर कोणीच नव्हतं. समुद्र किनाऱ्यावरही संपूर्ण शांतता होती. लाटांचा तेवढाच काय तो आवाज येत होता. प्रवीणने पुन्हा एकदा फोन त्याच्या कानाला लावला आणि तो समोरील व्यक्तीसोबत बोलू लागला. तोच काहीच वेळात पुन्हा एकदा त्याला एका बाईच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. प्रवीणला राहून राहून असंच वाटू लागलं की त्याला हे भास होत आहे, कारण आजूबाजूला तर त्याला त्याच्या मित्रांशिवाय अजून कोणीच दिसत नव्हतं. पण हा त्याचा कोणताही भास नक्कीच नव्हता. फोनवरची समोरील व्यक्ती आता त्याबद्दल प्रवीणलाच विचारू लागली, तू आता नेमका कुठे आहेस? आणि तो बाईच्या रडण्याचा आवाज, तिथे कोणी बाई रडतेय का? हे ऐकून प्रवीणचं अंगच शहारलं. त्याने लगेचच फोन कट केला. तो मित्रांपासून लांब तिथे समुद्रकिनारी एकटाच उभा होता. प्रवीण घाबरला. घाबरून तो धावत त्याच्या मित्रांजवळ गेला. आपण निघूयात का इथून? मला इथे काही ठीक वाटत नाही, प्रवीण त्याच्या मित्रांना सांगू लागला. का रे, अचानक काय झालं तुला? आणि तू असा धावत का आलास? प्रवीणचे मित्र प्रवीणला विचारू लागले. अरे मला तिथे एका बाईच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. काय?
पण अरे इथे तर आपल्याशिवाय अजून कोणीच नाही आहे. प्रवीणचा मित्र त्याचं वाक्य पूर्ण करतो न करतो तोच त्यांना समुद्रकिनारी एक बाई दिसली. तिने अंगावर फक्त पांढरी साडी गुंडाळलेली होती. ती रडत होती. तिच्या स्वतःच्याच धुंदीत ती किनाऱ्याने काळ्या वाळूतून चालत होती. ती अनवाणी चालत होती. तिचे केस मोकळे सोडून. काही सेकंदापूर्वी तर तिथे कोणीच नव्हतं. मग ही बाई नेमकी आली कुठून? समुद्रातून? कसलाही विचार न करता प्रवीण आणि त्याच्या मित्रांनी त्या रात्री तिथून कसा बसा पळ काढला. पण तिथून पळत असताना प्रवीणने एका क्षणासाठी थांबून सहज पाठी वळून त्या बाईकडे पाहिले तर तिथे समुद्रकिनारी यावेळी त्याला कोणीच दिसले नाही. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.